हे एकत्र चिले वाटतात आणि हे उंचावरसून जात आहे. बघा लय जवळता ड्रॅगन लय झालता. हाय बाय बाय हाय हाय बाय बाय. आवाज पण करता नसतो. नाही नाही तोच ओरडता. डोळे पण हलवता. हलवता. राजूर हात लायता ते बाबा चावात तो. गर्दी केल्याने ट्रॉफिक जाम करून टाकल्याने. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही जातो ठाण्या का टिकुजीनी वाडी का, कारण चिल्ड्रन्स डे का आम्ही घरीच पार्टी केलं होतं. आम्ही काही गेलो नव्हतो. तेव्हा भावीजी एक सांगितलं होतं की नंतर आम्ही तुमका काहीतरी घेऊन जाय. तर आता हेंका वॉटर पार्क का जाऊचा, त्याच्यासाठी ठाण्याच्या टिकुजीनी वाडीक आम्ही जातो. त्याचे सर्व डिटेल्स काय प्राइस जात हय, काय खाऊक मिळता, काय राईड, तर सर्व तुमका आम्ही थंय गेल्यानंतर सर्व सांगतो. कारण आता आमका हे लेट झाला. आम्ही आता निघतो ठाण्याक जाऊसाठी आणि थंयच ठाण्याका जुईनगर वरसून यांचा भाव पण येणार आणि तेका पण आम्ही पार्टी देणार चिल्ड्रन्स डेची. कारण चिल्ड्रन्स डे का पार्टी का तो नव्हतो म्हणून तेका आम्ही आता वॉटर पार्क का बोलवलं. तर आता आम्ही जाऊ निघतो ठाण्या का. चला लेट्स गो. स्टेशन वरसून ट्रेन पकडला आम्ही आणि आज रविवार असल्यामुळे लयच गर्दी होती, त्यामुळे एसीचा तिकीट काढलं. पण आम्ही फायद्यात गेलो, एकदम खाली आहे ट्रेन. तर आता आम्ही ठाण्यात जातो. राजवीर वगैरे आता जुईनगर वरून निघाले, ती आमका डायरेक्ट टिकुजीनी वाडीकच मिळते. तर आता आम्ही जातो ठाण्यात. ठाण्यावरून रिक्षा करून टिकुजीनी वाडी. लेट्स गो. आणि राजवीर पण आहे, भेटलो आणि गॉगल बिगल लावल्या ना राजवीरने. हे चला जाऊया ना, वेळ नको. रिक्षा पकडलो आणि आम्ही आता जातो टिकुजीनी वाडी. चला लेट्स गो. आम्ही टिकुजीनी वाडी घेऊन पोचलो आणि गर्दी पण आज दिसता रविवार. आणि आता आतमध्ये जातो आणि तिकिटा बिकिटा काढतो. किती रुपये हातात तुमका सांगतो. चला, ते आतमध्येच गेले वाटतं. ते बघ, हे तिकिटाचा विचार काय, तिकीट घर. फायनली आता मी तिकीट काढलं. काय खुश झाली. सुरू झाली मध्ये आम्ही एंट्री केलं आणि स्पेस बाबा जागा भरपूरच हा, अक्षरशः वाटतं गावात इल्यासारखा. आणि चिक्कूची झाडात, हे दीपाली चिक्कूची झाडं आहोत. हे बघ, ही सर्व चिक्कूजीनी वाडी आहे की काय. सर्व चिकवाची झाडं आहात, माड पण आहात. खरंच लय मोठा आहे हा बघा. पूर्ण ग्रुप, ऑफिसचे ग्रुप म्हणा, शाळेची पिकनिक, असं सर्व इलेले आहेत. हे बघा, जबरदस्तच आहे एकदम. बापरे, ही काय आता पोरं ऐकत नाहीत. आतमध्ये गेली वाटतं. आणि पहिला आधी आम्ही खाऊचा बघतो खय काय हाता, पोटपूजा करतो आणि नंतर मग जातो. हे खाय गेली ती खाऊचा नाही, भूक नाही लागली. हेंका काय अगदी कानात वारो गेल्यासारखं फिरतं. पहिले नाश्ता करून जातो. नाश्ता करू गेलं आणि ही थंय जाऊन बसली आहेत. आणि हे काय ढोसे बिसे आहात ते बघूया. आणि ही जाऊन थंय बसली आहेत ते बघूया. वॉटर पार्कच्या बाजूकच जाऊन बसली आहेत थंय. म्हणजे हयसून आम्ही आता फर्स्ट फ्लोअर का इलं. फर्स्ट फ्लोअर वरसून सर्व दिसत तेंका. जबरदस्तच आ सर्व. भावीजी या एक्साइटेड. खरंच मी पण हे झालंय, कधी जाते आणि हे राईड करते असं झालेला. या उंचावरसून माका येऊचा खरंच लय मजा येणार हे राईड करू का. हे बघा पोरा आहोत आताच खेळतात. तर जातो आधी पहिला नाश्त्याचा बघतो आम्ही. डोसा आमचा रेडी होता आणि हे घेता. भावी घे, घाबरतं की काय हातार पाडवीत तेल बिल. तर भावी आहे मसाला डोसो खाता, नाही साधो डोसो. जियात आहे सँडविच खाता. दीपाली आहे मसाला डोसो, रुपाली मसाला डोसो आणि राजवीरचे पप्पा पण मसाला डोसो आणि माझ्यासाठी पण मसाला डोसो मी मागवलं. तर आता मी नाश्ता बिष्टा करून बॅगो आहे ठेवलं आणि चावी आहे हाणल्या दीपाली ना 357. 500 रुपये घेतल्याने आहेत. नंतर चावी दिल्यानंतर 300 रिटर्न देणार, म्हणजे 200 रुपये चार्ज आणि मोठा लॉकर दिल्याने. तर आता बॅगो ठेवलं आणि आम्ही पहिले आता अम्युजमेंट पार्क मध्ये जातो. ते राईड करतो
मग तोपर्यंत दुपार होय, मग कसं गरमी वाढत मग आम्ही स्विमिंग पूल मध्ये जाऊ. चला अम्युजमेंट पार्क आहे 2 आहेत, 1 नंबर आणि 2 नंबर. तर पहिले आम्ही 1 नंबर का जातो, ह्या साईड का हा. हे चला कुटीर पण आहे, प्रेम कुटीर पण आहे, ओपन एअर रेस्टॉरंट. हय जाऊ का वाटतं जेवूक नंतर. हा उलट थंय भारी होता, थंय जाऊ गावात पण राहू का. हे बघा म्हणजे हे राहू पण शकतात तुम्ही. मारलं अम्युजमेंट पार्क मध्ये. तर आता बघू आहे थोडे राईड करतो आणि नंतर 2 नंबर का जातं. तर हय राईड आहात पण सर्व हय लोक कमी आहेत, सर्व थयच आहेत. वॉटर पार्क हे केलेले आहेत, अक्षरशः गर्दी केल्याने. जेवल्यावर हय येतील वाटतं. आम्ही अगोदर हय तर हय पहिले राईड करून घेतो. आता ह्या राईड का आम्ही बसणार आहोत, खतरनाक राईड आहे. चला लवकर हो तुम्ही आता चला. कशा बसा ना, येवा घर के आगे जीत है. मम्मी तुम तो जीत के आओ. बाय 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 मम्मी पप्पा. हाय पप्पा. पप्पा वाटते पप्पाला चक्कर येईल. चक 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 चक्कर. आईस खूपच हाय आहे. आई शप्पथ मला डोळ वाटायला लागते बाई. मसाला डोसा एकदम ढवळून काढला ना आमचो. तर आता दुसऱ्या राईड का जातो, कारण जियाक नाही भेटला, राजवीर का नाही भेटला आणि भावी पण नाही बसला, ह्या घाबरला. तर आता आम्ही दुसऱ्या राईड का जातो. चला लेट्स गो. जिया राजवीर भावीसाठी ही राईड हा मेंढक राईड. बेडका हे बघा. तर आता ह्या बेडकांवर आमची बेडका बसतात. आता जिया बसला आमचा एका बेडकावर. हे चला तिकीट संपला तुमचा. मेंढक हे बेडका. हा चला आता दुसऱ्या राईड का जाऊया. ही बघ 2 बेडका इली गो. बसतास तुम्ही, जावा बसा जावा. हाईट मोजा आधी. हाईट भावी हाईट आहे भावीची मिनिमम हाईट होणार आहे तुमच्या हाईट. चला हाईटचा कलर भावी तुका पिंक कलर. पर्पल कलरची हा पर्पल कलर भावी घे. पोपटी घ्यावा तुम्ही. भावी चालव घेत ना तुका भावी. हा राईड खयचे राईड करायचे आणि खयचे नाही असं झालेला. दिवस कमी पडला आणि वॉटर पार्क का परत जाऊचा अजून मिनिट ट्रेन मिनिट. अरे तुका अलाव नाही. अरे यार छोटी बच्ची आहे. छोट्या पोरा हे सरंगे आणि पापलेट खाऊन याची हाईट वाढलेली आहे. वेट नाही वाढायला. तुम्ही बसता. राजवीर आणि जिया बदकांवर बसलेली आहेत. ही बघा. अरे थांबवल्यानी झाला हे बदका दमली. सावकाश उतरा. स्पेस सीप हा पण हय कोण बसूक मागत नाही. आम्ही पण बसत नाही हो, कारण ह्या लय उंचावर जाणारा. खाली 2 किंवा 4 आणि वरती 2 किंवा 4 अशी ही हा राईड. पण आम्ही काय बसत नाही हो, आमची काय हिंमत होत नाही, कारण ह्या लय वर जाणारा. ह्या बघा. तर आम्ही दुसरी राईड बघतो. आता आमच्या भाविका नाही घेतल्याने मी त्यांची खाट घालतोय. आमच्या भाविक कशाक नाही घेत ना तर कळू देत. गुप्पी हा पाणी बिनी पिवा बसा. आंबे नाही आहेत ना झाडात बघा. आता आम्ही जातो अम्युजमेंट पार्क 2 का. आणि पोरा बिरा लय आहेत बाबा. अक्षरशः हे बघ बॅगो बिगो बघा किती आहेत. ते लय पोरा आहेत. खाटी पण आहेत. हे काय खाट घालू कवी आहे. हे कसली राईड आहे. पायंडल राईड. तर चला ह्या राईड का आता आम्ही जातो. सायकल राईड ही बघा. राजवीरचे पप्पा आणि भावी बसला आणि सायकल चालवतं. शाबाश भावी. भावी घाबरला की काय. हे काय घाबरला. जाणार आता सुसाट जायत. काय नाही घाबरू नको जा. हे बाय करा ते का. आई शपथ. पडला तर गेला मग माणूस चिक्कू खायत. भावी आणि राजवीरचे पप्पा गेले आहेत
हे बघा बाबलू आणि मैगो येता सायकल घेऊन. हो बघा चिक्कूच्या वाडीसून. हे एकत्र चिले वाटतं आणि हे उंचावरसून जाता. ही बघा आता भावी आणि राजवीरचे पप्पा येतं. दमले वाटता. स्पीड कमी झालं यांचं. अरे बापरे. कुंपू सायकलवरती आम्ही कुंपू कराटे खेळतो दोघा. चला बेड लावते. होय होय बाबा हनुमंता वाचव रे. तर हे पूर्ण राईड चिक्कूच्या बागेसून आणि कलंबाच्या. हे बघा कलंबा पण मला भीती वाट. आणि हे उंचावरसून आम्ही जातो. हा शपथ भीती वाटता. मोबाईल पडत आम्ही पडू त्याची भीती नाही वाटत. मोबाईल पडत भीती वाटतं. एकच राऊंड आहे. 7 मिनिटं लागतात पण पूर्ण चिक्कूच्या झाडासून आहे राईड. हे बघा खरंच जबरदस्त राईड आहे. फायनली आम्ही आता राईड करून येलो आणि हे वाट बघतात आमचे. बापरे बघ खाली किती आहे आता. लय उंचावरसून राईड आम्ही करून येलो. दीपाली आणि मी बसलो होतो आणि राजवीरचे पप्पा आणि भावी बसला होता. खरंच मस्त वाटला. चिक्कूच्या बागेसून किती गेली आमची सायकल आणि जरा दम लागलो आमका कारण सायकल मारूची होती ती. पण लय भारी आहे. हिला असतं नक्की त्याच्यात बसा. तर आता आम्ही दुसऱ्या खायच्यात तरी जातो. आता पण भेटलेले असत आहे. खायचे तुमचे बघतो आम्ही. थँक्यू थँक्यू. खायचे तुम्ही? आम्ही संगमेश्वर संगमेश्वर रत्नागिरीचे. अरे शाबाश शाबाश. तुम्हाला बघतोय आम्ही. हो हो थँक्यू थँक्यू. हा हा बाय. गावाले भेटले आमका बाबा. आणि हे आता हे गेल्यात. बघूया हे कसली आहे राईड दीपाली. लहान लय हा बाबा हाय काय नाही का. लय लहान मुलांसाठी हाय खेळूसाठी लय काय नाही का. तर आता हय आम्ही जातो. तर आता राजवीर आणि जिया हय गाडीत बसलेली आहेत. हे बघा अक्षरशः ह्या दोघवले पैसे वसूल करणार आणि ह्या दोघांका थंय जय बसूक मिळता थंय भाविका मिळत नाही बसूक. आणि भाविक मिळता थंय ह्या दोघांका बसूक मिळत नाही. हा एकत्र नाही बसू शकत तुम्ही. है ना भरपूर राईड. तर आता भावी जिया जातात त्या राईड का. हे बघा भरपूर राईड आणि प्ले झोन वगैरे भरपूर आहे. भाविक नाही ना ह्याच्यात. हा थंय होता भाविका. त्यामुळे आता जिया आणि राजवीर का है. हा शाबाश शाबाश. टर्न मार गोल गोल टर्न मार. राजवीर भारी चालवता. शाबाश राजवीर. स्टर हा हा म्हणजे ओम किडो किडो यांच्या अंगात पण लय किडो हा पोरांच्या. तर आता थंय गेलेत किड्यावर बसू का. जिया घाबरला आमचा. मस्त आहे राईड. नाही ना हळूहळू चालव ना. राजवीरचे पप्पा पण घाबरले. हो काय घाबरलास. नाही ना आम्ही नाही घाबरलो. फक्त एकदा जेव्हा खाली जाता तेव्हा भीती वाटता आणि मस्तच वाटला होता. आणि हे आता खायच्या राईड का बसतात. बापरे फेरी ट्रेन लय राईड आहेत. बापरे तुम्ही बसाल तेवढे कमी आहेत तेवढे राईड आहेत. त्या फेरी ट्रेन मध्ये बसली होती. हाय बाय बाय हाय हाय बाय बाय. खरंच भारी वाटतं हे राईड. तर आता ड्रॅगन राईड हा तर त्याच्यावर बसतो आणि ह्यो असं वर खाली होता. बघूया कसा आहे. बसा बसा. मी बिया घेऊन बसतोय. मधले लय घालतात. मधले लय घालतात. लय वळता ड्रॅगन लय घालतात. ही राईड करून काय दमतच नाहीत वाटता. जिया बसला ह्या बघ डोरेमॉन मध्ये बसले. हा या छोटा आम्ही बसलो होते. का आला बंद केल्याने झाला यांचा. हे जिया कसा वाटला.
त्यांका सगळ्यात मजा येते. चालवायला का यामाचा विचारा इंजन आहे, हा बघ. चलो घेता मा चालवा शिकवतील हे. आणि मासे खाय मासे मारून जातोय मी आता. सरंगे बिरंगे हाडा काय येताना तुझा? बाबा हनुमंत वाचव. नाही नाही राजू तू पण आहे हा. मासे पाहून जातोय. आपण चाल येवा आता झाला टाइम. सावकाश सावकाश ते काय या पाणी काला बरं असतं राईड आहे. काय भारी वाटतं. माका असली त्याची. मासे किती आवडले. मासे काय हा नाही आवता नव्हती ना याच्या. राजू एक बसा होता वाटत. राजू पण हे बघता देत नाही ना. बोटी बोटी सुने मस्तपैकी फिरून नेलंय. भारी वाटला. आवता असले तर मासे पण पागले असते. तेवढा मोठा समुद्र आहे. चला चला आता चला लेट्स गो. चला. मजा मारायला फिरून झाला म्हणजे अर्धेच केलं. ह्या काही केलं ह्या बोटीचा ही बोट बीट नाही केलो हा. आहे बोटीत बसतो. नाही आम्ही केलं. थोडाच आता काय केलं. जाऊया. आता ते डायनासॉर ना डायनासॉर पार्क चला आणि नंतर स्विमिंग पूल दुपारनंतर. हे स्पिनिंग कोस्टर का कोण कोण जाणार? पुढे काय आहे काय? हे एक जबरदस्त हा. पण हे काय आमची पोरं जायत नाहीत, घाबरतात. पुढे काय आहे काय? ह्या बघा हे लय मोठे आहे. वर पूर्ण स्विनिंग कोस्टर हे वर पूर्ण फिरणार आणि वर खाली येणार. हा मगाशी बसलो होतो सर. चल दीपाली बसूया. दीपाली चल बसूया. काय आला घाबरला अरे या. आणि सर्व झाडा झुडपं आहात त्यामुळे खरंच मस्त वाटत आहे. अरे बापरे. आवाज पण करता. ओरडता नसतो. नाही नाही तोच ओरडता. डोळे पण हल्ला येतात. आला होता सामान. यो मान हल्ले होतं ना. काय झालं याचं. शेपटी आला होता तो. शेपटी आला होता. नाही माहिती मान नाही आलं. शेपटी आला. राजू घाबरत नाही वाटत एका. बघ तोंडाकडे ओवला. कसले डोळे आहेत बघ. खरं वाटतं अक्षरशः. तोंड बंद कर. आज झाला तोंड बंद करीन मग. तेवढं बघ हात आहे सरळ. या गावात राजू नाही घाबरला. राजू हात लायता ते. बाबा चावात तो. डोळे बघ असले. ह्या डायनासॉरचा कवाटा आणि ह्या फुटलेला. अरे बापरे. कवटासून ह्या कोण बाहेर येला. ह्या बघा कवटासून बाहेर येला. डायनासॉर बाहेर नाही येला. भावी बाहेर येला आमचा. हे चला. होय होय आम्ही घाबरलो. चला. हे बाय पाना खाता. हा एक एक करून हलता तो. आणि कवटासून डायनासॉर इलो हो बघा. आणि ही त्याची आऊस ही बघा केवढी मोठी. आम्ही डायनासॉर बघून इलो आणि वॉटर पार्कात जाऊचा आमका. पण अगोदर जेवतो. 2 वाजलेत आता. 1:45 झालेत. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर एकदाच कपडे वगैरे चेंज करून आंघोळेक जातो. लय जण ग्रुप इलेले आहेत. हे खय जाऊचा मग हय जाऊचा थंय खाया. चला चला रेस्टॉरंट काय आता थंय जा ना. माझी नाश्ता केला थंय जा ना. हा चला चला. खूप पण लय गर्दी आहे ही बघा. आणि हय आम्ही आता थाळीओ घेतलं. थाळ्यांतून काय काय आहे सांगतो. 2 भाजी भात हा कांदा लोणचा डाळ आणि स्वीट हा काहीतरी आणि पापड आणि पुरी हा श्रीखंड आणि 80 रुपये थाळी आहे ही एक. पण थाळी मस्त आहे. आणि हे पण काहीतरी 200-250 रुपये प्लॅटर. अजून पण काय नाही काय लय हा तुम्ही खाऊ शकता. पुलाव पण आता वास पुलाव येता. तवा पुलाव तो पण बनवतात. तर मंडळी थांबा थांबा. फुल डाऊन
तर मंडळी आता आम्ही मसले कपडे चेंज केलो आणि जेवण घेऊन पोट भरला होता. आता कपडे चेंज केलो आणि आता अटॅक करणार आहोत आम्ही. चला let's go. अरे ते कमी आहे पाणी. जावा जावा घाबरतोस का जावा. वेव पूल आहे वेव पूल आहे. चला भावी राजवीर चला लवकर. वेव पूल आहे आता आम्ही जातो. भावी जिया तर गेल्यात आता मी पण जाते पण आहे पाणी यो वेव पूल हा आणि जबरदस्तच आहे. हा बघा कायचा असा वाटता काहीतरी डोंगरात इल्यासारखा आणि हय समुद्र हा असा वाटता. तर भावी जिया वगैरे गेल्यात आहे. येवर लाटा येतात तशी लाटा येतात. आता आम्ही वेव पूलसून जाऊन इलो मस्त मजा करून इलो आणि आता जातो लेजी रिव्हर. चला लेट्स गो. ह्या टनल मधून जाऊचा ह्या बघा पण ही घाबरलेली होत. हे जावा ना काय मी जाऊ काय सांगा. खरंच हे लेजी रिव्हर हा भारीचा एक काय. खरंच आहे फुल धमाला पण आहे थंडी लागूक लागली आता. हे आहे तर ही जातात. हे बघा खरंच आहे लय मजा पण ह्यांका थंडी लागूक लागली राजवीर का म्हणून या आता बाहेर जातात. पण खरंच लय मजा लेजी रिव्हर आणि हय ह्यांच्याने हे बघा गर्दी केल्याने ट्रॉफिक जाम करून टाकल्याने. तर भावी जिया दीपाली आता वर गेले आहेत. हे बघा आणि काय घाबरतात पाणी का आणि पाणी लय थंड. हे बघा आणि पोरा बिरा आहे लय मजा करतात. खरंच मजा आहे. हे खाली इली थैसून जाऊन आहे खाली इली काय करत नाही नुसते फिरतात. हे काय आला तुमचा ताबत आहे कापता थरथर कापता. थंडी हा थंडी लागतं वाल्या कपडे. भारी वाटतं. हे स्लाइडचं जबरदस्तच अजून वरसून येतात सर्वजण म्हणजे 1 2 हे ओपन आणि 3 4 5 हे पॅक बंद. हो बैलो सुसाट जबरदस्तच ते आम्ही केलं नाही. आम्ही घाबर आता आमची तयारी वगैरे झाली मस्त बॅगो बिगो ह्यांच्याने पॅक केल्याने आणि आता चावी देतो आणि आम्ही कल्टी मारतो. चला एन्जॉय करून आम्ही आता बाहेर इलेले असो. दमलास काय आणि आता आम्ही ठाणा स्टेशन का जातो. चला रिक्षावालो एक रिक्षा भेटली आणि ह्यानी आता ठाणा स्टेशन काही जातात. हे बाय भावी गेला यांच्या बरोबर आणि आम्ही तिघा आता राहलो. आता दुसरी रिक्षा पकडून आम्ही जातो. हे रिक्षा हे का. तर मंडळी आम्ही डोंबिवलीत इलो स्टेशनला थोडी शॉपिंग वगैरे केलं आणि नंतर ते जेवलो आणि आता आम्ही घरात इलो आणि हा व्हिडिओचा आता एंड करतो. त्याच्या अगोदर हे आम्ही काय खर्च इलो आमका किती खर्च इलो काय काय आम्ही केलं काय घेतलं किती कशाचे पैसे देऊचे लागले तर सर्व डिटेल मध्ये सांगणार आहे. तर पहिला सुरुवात म्हणजे पर पर्सन 999 होता 999 रुपये होता. तर आमच्या सगळ्यांच्या आणि हाफ तिकीटचा होता त्या 3 फुटाच्या खाली जेवढे असतील त्यांना सर्वांका फ्री आणि 3 फुटाच्या वर सर्वांका 999 आणि आमची पोरा सर्व 3 फुटाच्या वर. तो राजवीर पण 3 फुटाच्या वर आणि आमची जिया पण 3 फुटाच्या वर. हे 3 फुटाच्या वर गेल्यामुळे आमका सर्वांका 999 भरूचे लागले. आणि दुसरा म्हणजे सर्व फ्री होता. सर्व राईड बीट सर्व थंय फ्री राईड बीट तर खरंच लय भारी होते. पैसे वसूल सर्व ते 999 प्रत्येकाचे पैसे वसूल. फक्त जर जेवणाचं असतं तर अजून मजा येईल असते. तर जेवणाचं पण काय महाग नाही 280 रुपयात तुमका थाळी
मस्तपैकी आम्ही थाळी जेवलो आणि सकाळी नाश्ता केला तो पण काहीतरी 100-150 रुपये तर सर्व हा डोसा बिसा म्हणजे कुल मिलाके म्हणजे ते 280 आणि जर 100 रुपये नाश्ता धरलास तर 380 ते होतं आणि ते 1000 रुपये आणि म्हणजे 1300 रुपये 1300-1350 रुपये पर पर्सन पडतात जेवका आणि त्यातून तुमका काय बाहेर घेऊचा नाही आहे तुमका जेवण बिवान म्हणजे काय खाऊचा बिवचा तुम्ही म्हणजे मी डब्यासून नेन आणि खाय तर नाही त्यांचा विकत घेऊनच खाऊचा असता ओव्हरऑल एकदम भारी आहे जर ज्यांची पोरा असतील त्यांच्या सोबत फॅमिली जर असतात पूर्ण फॅमिली असतात जर मोठ्यांक पण जेवढे छोट्यांका रायडर तेच मोठ्यांका पण रायडर आणि असे किती राईड होते जे बसलो नाही आम्ही म्हणजे ते फ्री असून आम्ही बसलो नाही आमका वेळ पण नाही आणि हिंमत पण नाही व्हायची आणि वॉटर पार्क मध्ये ते एक 2 फ्लोअर 3 फ्लोअर असं उंचावरसून असे येऊचे वगैरे ते होते लहान लहान पोरा येत होती पण आम्ही नाही हिंमत केली आम्ही आपल्या त्याच्यातच ते वेवफुल म्हण लेजी रिव्हर म्हणा ह्याच्यातच आमचा वेळ गेलो सर्व लय खुश होते कारण आमची पण पोरा लय खुश झाले दिवसभर हायथाय नाचून एक फलंदाज आमचा बाद झालो तो झोपलो ह्या आपला हाय राहुला डोळे काढून तर आता हा व्हिडिओचा एंड करतो जास्त वेळ नाही लावत व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय जय महाराष्ट्र येवा कोकण आपलाच असा जावा टिकूजीनी वाडी आपलीच असा बाय लव